ब्रह्मचैतन्य श्री गोंदवलेकर महाराजांच्या गोष्टी, लेखक अरुण गोखले। गोष्टीचं नाव आहे सद्गुरु तुकाईची भेट। बाळगणू, बाळा तू खूप फिरलास बरं, आता मात्र ही भटकंती संपलीये। बाळा तू इथून सरळ एहळे गावात जा, तिथं तुकाराम चैतन्य या नावाचे एक दत्तावतारी सिद्धयोगी आहेत, त्यांना शरण जा। ती तुकाईच तुझी गुरुमाऊली आहे। त्या सत्पुरुषाने जे जे काही सांगितले त्या सर्वाचे जीवाचे कान करून गणूने श्रवण केले आणि त्या मार्गदर्शकाच्या पायावर दंडवत घातला आणि एका क्षणात तो सत्पुरुष अदृश्य झाला। दुसरे दिवशी गणू एहळे गावात आला। त्याने इथं कुणी तुकाराम चैतन्य नावाचे योगी राहतात का असे लोकांना विचारले। तर एक जण म्हणाला, काय तुकाराम योगी? नाही बाबा, आमच्या ह्या गावात कुणी योगी नाही। अरे योगी कुठला? तो आपला वेडा तुका असेल, दुसरा म्हणाला। बरं, पण कुठं असेल तो वेडा तुका, त्याला कसं ओळखायचं? गणूने शांतपणे आधीरपणे विचारलं। अरे त्या वेड्याला काय ओळखायचं, तो असेल कुठंतरी नदीच्या नाहीतर ओढ्याच्या काठी। त्याच्या अंगावर वस्त्र नसेल, अंग चिखलानं माखलेलं असेल, डोक्यावर लहान बाळासारखं टोपडं असेल आणि हातात एक चिलीम। त्या वेड्याच्या सोबत गावातली कुत्री फिरतात, माणसं नव्हेत। झालं, लोकांच्या त्या तसल्या बोलण्यातून अखेर रूप कळलं आणि ठाव ठिकाणा पण सापडला। नदीचे ओढ्यांचे काठ शोधूनही गणूच्या पदरात पायपिटीशिवाय काहीच पडलं नाही। शेवटी पोर दमला, भागला आणि गावातल्या एका घराच्या आडोशाला टेकून बसला। किती वेळ गेला कुणास ठाऊक आणि कुठं आहे, कुठं आहे तो पोरगा असे आरडत आणि ओरडत एक वेड्यासारखी दिसणारी, कमरेला लंगोटी, डोक्याला टोपडे, हातात चिलीम आणि दुसऱ्या हातात ऊसाची काणकी असलेले, आरडाओरडा करणारी, शिव्या देणारी व्यक्ती ह्याच घराकडे येऊ लागली। चोरा, पुढे ये, लपू नकोस, तू मला शोधत आलायस ना, ये पुढे ये, तुझा खूनच करतो, खून करतो। ते शब्द ऐकले मात्र आणि तो एवढासा पोर मोठ्या धिटाईने पुढे आला आणि म्हणाला, गुरुदेवा, तो पोर मीच आहे, हा मी पुढे आलोय, तयार आहे, करा, मारा, माझा खून करा, मी माझा जीव द्यायला तयार आहे। ती व्यक्ती पुढे आली, मारायला उगारलेले ऊसाचे काणके गळून पडले, डोळ्याला धार लागली। त्यांनी पुढे होऊन माझा बाळ म्हणून गणूला प्रेम मिठीत घेतले। गणू येण्याआधी तुकाई महाराज म्हणे, तो येणार, तो चोरून नेणार, मला लुटणारा चोर येणार असे म्हणत होते। गुरु तर भेटले, आता प्रतीक्षा होती ती गुरुकृपा आणि गुरुमंत्राची। उर्वरित पुढील भागात श्रीराम जय राम जय जय राम। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही जरूर करा।